नमस्कार मित्रांनो, मी सागर बागवे आणि आम्ही कुकंगर ऑफिसमध्ये तुमचा परत एकदा मनपूर्वक स्वागत आहे. आणि त्याचबरोबर आमच्या आजच्या नवीन व्हिडिओत पण तुमचा मनपूर्वक स्वागत आहे. तर मित्रांनो, आता मी चाललो आहे पप्पलकाकांच्या घराकडे. आता इला पप्पलकाकांच्या घराकडे माझ्यासोबत सुमित असा. आणि आता आम्ही चाललो कोपऱ्यात. तर आजपर्यंत तुमका आम्ही पारंपरिक पद्धती शेती दाखवलं, म्हणजेच जोतान केलेली शेती. आणि आज आपण बघणार असावं ती आधुनिक पद्धतीने शेती. तर आताचे नवीन युगाची ट्रॅक्टर आणि इलियत पॉवर टिलर वगैरे ती आज तुमका दाखवणार. हे बघा, पप्पल काका तयार पण झाले. तर कोपरे खरं आपले खाली असत, रस्त्याच्या पलीकडे कोपरे असत. तर आता एवढा ऊन पडता की पाऊस गेलो की असं आहे, आपण कळणार नाही. होय ना? एकदम कडाक्यात ऊन. ह्या करताना नांगरट करताना भिरभिरा होता. पाऊस असलो काय जरा वाईट बरा वाटतं, जरा थंडावा भेटतं ना. आणि आता कडाक्याचं ऊन चालू झाला. तरी आज दिवसभर ऊनचा, मध्ये मध्ये पाऊस लागलो. पण आता तर पाऊस एवढं गेला की पूर्ण ऊनच पडला. तर चला आता जाऊया आता कोपऱ्यात आणि बघूयात हे काय हालत आहे ती पाण्याची. कारण असं जेव्हा ऊन लागता काय काय ठिकाणी उंबळा वगैरे असं ती सुकतात आणि पाण्याची पण म्हणजे गैरसोय होता. पाणी गावता किंवा न गावत असं होता. आता बघू हे पाणी असा का हो. भरपूर उंबळाचा पाणी मधलं असं एकदम स्वच्छ पाणी, फिल्टर झालेलं असा. तर चला तर जाऊया कोपऱ्यात. व्हिडिओ सुरुवात करूया. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा, कमेंट करा. आणि जर का आमच्या चॅनलवर तुम्ही नवीन असाल चॅनलला सबस्क्राईब करा. मित्रांनो, आता आम्ही कोपऱ्यात दिला आणि कोपऱ्यात म्हणजे आता ट्रॅक्टरचा एक प्रॉब्लेम झालो की आपण स्टार्टर मारतो ती दोरी तुटली आहे. तर आता पप्पल काका बघा जुगाड करतात. कोकणात मधलं असं, कोकणात काय जुगाडांची कमी नाही. तर कोकणी जुगाड अनेक असतात. तर बघूया आता कसं काय करतात. बघला एक बारकीची चिंदी घेतल्यानी आई बघा, तर चिंधीन चालू केल्यानी. आणि कसं असतं यंत्राचं जेव्हा काय बिघडता, म्हणजे आपले पॉवर टिलर वगैरे किंवा बारके ट्रॅक्टर जरी, तर ते बिघडल्यानंतर आपण मॅकॅनिक असे काही पर्याय नसता. आणि जर आपलं नांगर वगैरे जरा एखादं बिघडलो किंवा हल्लो किंवा तुटलो तर आपल्याकडे एक्स्ट्रा नांगर असता किंवा जवळपास आपण कारागिरीकडे जाऊन तो दुरुस्त करून घेऊ शकतो किंवा स्वतः जे येत असतात तर तो स्वतः करू शकतो. पण जोपर्यंत मॅकॅनिकल येत नाही तोपर्यंत इंजिनाक आपण काही करू शकत नाही. हां, थोडीफार माहिती असतात तर करू शकतात, पण शक्यतो नाही करू शकत, उगाच रिस्क नको म्हणून. तर आता नांगरणे सुरुवात झाली. आणि आता ड्रायव्हर आपलं सुमितने ट्रॅक्टर धरल्या ना. चिखलात ट्रॅक्टर थोडा बसता म्हणजे कोपऱ्यात तर गाभ्याच्या कोपऱ्यांसारखे हे पाणी जास्त असतं. त्यामुळे पाणी असा, जर बरडाचे कोपरे असते तर ह्या एवढा तापण्याच्या म्हणजे ह्या उन्हात एवढा हे का पाणी गावला नसता. आता मित्रांनो, या ड्रायव्हरांची बदली झालेली असा. कारण या ठिकाणी पूर्ण चिखल म्हणजे जास्त खोल जातं ट्रॅक्टर. त्यामुळे आमचे नवीन ड्रायव्हर आहेत, त्यामुळे जुन्या ड्रायव्हरांकडे परत गाडी गेलेली असा. गाभ्याच्या वगैरे तो हेच प्रॉब्लेम असता असल्यामुळे खाली जमीन भुसभुशीत होता, दुकान तयार होतं.
कोकणची लाल परी. तर मित्रांनो ह्या प्रक्रियेक खावटा असं म्हटलं जातं. कोयत्यान खावटा केलास कोयत्यान तिथं एकदम म्हणजे दिसाक पण सुंदर दिसतं आणि मेरा पण जास्त फोडली जात नाही. जेवढ्या तेवढं पाणी घेता येतं. जर खोऱ्यान केलास तर मेरेचा अर्ध भाग जाता उतूर. आणि आता बघू शकता तिकडे खालच्या बाजूक पाणी खूप हा, फक्त वरच्या बाजूक पाणी नाही. बघा यापासून पाणी खूप इकडे खाली. हा पाणी आमका आता नको एक्स्ट्रा झालेला जास्त पाणी, त्यामुळे बघा साईडसून पाट काढलेलो असा. आणि बघा पाटात बारके बारके मासे बघा कसे पळतात ते. मी मोठी झालं की मीच पकडून खाणार. तेवढ्या कोणाला आपण पाणी लावूचा, त्यामुळे तेवढ्याच जागेवर पाणी घेतलेला वर. तो भाग उंच झालो त्यामुळे पाणी तिकडे नाही. आणि सकल भागात पाणी जास्त. ही बघा ही शेवाळी, एका शेवाळी असं म्हणतात. तर ज्याप्रमाणे आपल्या बदनात धरकरी असतात, म्हणजे बुवाच्या पासून धरकरी म्हणजे मंडळी जी गाणी म्हणतात त्यांना धरकरी म्हणतात. आणि त्याचबरोबर वारीत आपल्या वारकरी, त्याचप्रमाणे आपल्या कोपऱ्यात पण जोतकरी आणि मेरकरी. तर मेरकरी म्हणजे नक्की काय, तर ही बघा ही अशी मेरा बाजूक रावता. ट्रॅक्टरला एवढी रवत नाही, पण जोता जास्त रावता. तर ही मेरा मागे उडूची असता. ती कशासाठी, तर ही माती पण मळली जावी त्यासाठी मेरा मागे ओढतात. एका मेर काढणे असं म्हणतात. आणि नंतर ही मळल्यानंतर माती, तीच माती घेऊन अशा प्रकारे ही मेर घालतात. ही बघा तर एका अशी मेरा घातली जाता. म्हणजे मेरा काढणे म्हणजे मेरा इसून म्हणजे ही मेरेच्या कडेची माती आहे ती पाठी ओढणे, आणि मेरा घालणे म्हणजे आतमधली माती उचलून परत मेरेवर ठेवणे. एका म्हणतात मेर घालणे. आमचे मेरकरी बघा किती एकदम म्हणजे दुपारी जास्त जेवले त्यामुळे फटाफटा मेरा काढत गेले. तर मित्रांनो हे बघा बेंडूक, जेव्हा बेंडूक लहान असतात त्यावेळी बघा कसं असतो सेम माशारको, म्हणजे आपलं ढेकळं मासं असतात त्याप्रमाणे. जरा वर कर जायत तो पळात. ढेकळं मासं पण असंच असतात. दिसत नाही सरळ तो बघा. आणि नंतर एका पाया वगैरे फुटतात. आणि या कोपऱ्यात आता का बारीक बारीक पाणी हलताना दिसत असतात ते सगळे बेंडूक वळवळत. या ठिकाणी हे बघा एका पापर असं म्हटलं जाता. जे बघा जर रान असता तर दातान तुळा टाकता. या आपल्या जास्त राहणार म्हणून जास्त अडकता. हां आणि दातान तुळ म्हणजे ट्रॅक्टर दातान तुळा टाकता काढू जरा कठीण पडता. ते बघा एवढे कुतामतावर उचलू. आणि एका पेपर असं म्हटलं जातं, पण आपल्या नांगराक तुम्ही म्हणशाल तर नांगराक पुढे वापर लागता. आणि तो जोत चालू असताना पायानं वगैरे ढकलून काढू शकतास किंवा जोत थांबून पण ह्यो वापर जर खावट्याला ठेवलास एकदम खावटा प्लॅस्टर होणार. जरा पण हलणार नाही, एवढं मजबूत ताकद असतो याच्यात. ही बेंडकाची पोरा मग अशी दिसली नाही सर. माशासारखे शेपडे असतात सेम ढेकळो मासो. आपलं पापर काढताना ट्रॅक्टर बंद पडलेलो आणि आता आपण त्या पहिल्यांदा चालू केला त्याच पद्धतीने परत चालू करता. बघा एक नंबर. आता आपण घेऊ कोपरो करून परत हो एक कोपरो करूचा.
नाही का तो करूचो का खालचो. आणि जर तो तुरो काढून आता झालो तर आता तोही करूचा कोपरो. म्हणजे एकूण आपण 3 कोपरे आता करूचे संध्याकाळ तगत. आणि आता हे बघा तुरो काढूसाठी येईल चौघांनाच म्हणजे पटापटा काढतील तुरो. वेळ नाही लागतो. तर मित्रांनो आता या कोपऱ्याचे मालक प्रकाश काका यांचा आता आगमन झालेला असा. पप्पा काकांचे भाव आहेत ते. तर ते आताच कामावर नाही येत. हा यांचा केस कापूस सलून आपल्या उमरट चेट्यावर असा. आणि यांचा चौकात कणकवलीत मागच्यागर मेडिकलच्या थंय असा. तर आता मित्रांनो ह्या कोपऱ्यात नांगरून झाला म्हणजे चिखल झालेला असा. आणि आता या कोपऱ्यात ट्रॅक्टर घेतलेला काका आता पापड काढतात. त्याचबरोबर सुमित बघा मगाशी जे आम्ही पाणी घालून वाट केलेला म्हणजे खावटा आता सुमितने बंद केला ना दगड लावून आणि तो पापड लावून. हे बघा हे मेरा काढूच्या तांदली तर नाही मेरा नाही काहीतरी वेगळाच करतात. हां त्याच खावटा बंद करतात या. काय झाला नवीन आलो की जुनं नवीन काय. तर मित्रांनो ज्याप्रमाणे आपण चिखल झाल्यावर आपल्या जोताच्या ह्याच्यात दातो घालतो त्याचप्रमाणे बघा गुट्यासारखी गेलेली आहे फळी. आणि चिखल सरळ करूची काम करता. बघा बारक्या ह्या लय बोलक्या लय बोलता. यांचा चेडू प्रकाश काकांचा. सगळ्यात हुशार म्हणजे तरो वगैरे काढता लावणी वगैरे करता. चिखल काय खाली येत नाही पण त्याच्यात आपला गुळगुळीत करता. गली गली राहे चली जीव रे बाहुबली. बघा बाहुबली कोपऱ्यात आमच्या उतरलो आज. तर आता वरच्या कोपऱ्यात लावणी चालू झालेली असा. आणि खाली आता परत सुमितने ट्रॅक्टर धरल्या ना. त्यात मगाशी खूप पाणी होतं सगळं काढून टाकला ते खावटा मारला त्या बघा. आणि ट्रॅक्टरचं एकच दात तुटलो बघा. 3 दात होते एका साईड की बाहेर आहे बघा. एक दात तुटलो आहे. तर मित्रांनो आता मी
व्हिडिओ करत होते त्यावेळी बघा आमचे सर खटावकर सर म्हणून त्याही भेट झाली. हाय. तर सरांचं पण चॅनल असा, नाव काय चॅनलची? शब्द संस्कृती. हां. शब्द संस्कृती यूट्यूब चॅनल आहे आमचं. ते लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. त्याच्यावर मी ब्लॉग्स वगैरे थोडे थोडे टाकत असतो, पहा तुम्हाला आवडत असेल तर. हा आमचा मित्र आहे आणि आमचा विद्यार्थी आहे. तर आम्हाला सर याला भूगोलला होते, चित्र पण एक नंबर काढतात सर. तर मित्रांनो आता जे आपण भेटले ते आमचे सर होते, सिद्धेश खटावकर असं त्यांचं नाव असा. आणि ते या करूच्या शाळेत सध्या शिकवूचं काम करतात. तर त्यांच्या म्हणजे त्यांची चित्रकला पण चांगली असा, त्याचबरोबर ते एक अभिनेतेच म्हणा, म्हणजे कॅरेक्टर थोडक्यात अभिनय करण्यात पण एकदम चांगले असत, म्हणजे उत्तमच असत म्हणा. तर त्यांनी माका आजपर्यंत खूप काही मार्गदर्शन केल्याने, शाळेतच नाही तर ह्या चॅनल बाबतीत पण खूप मार्गदर्शन केल्याने. आता शाळेत ते भूगोल शिकवायचे आणि नंतर मग म्हणजे आमची जसे म्हणजे आमका शिकवत होते, त्यानंतर मग हळू ते म्हणजे एकदम क्लोज होत गेले. आणि सर ह्या नात्यानं म्हणजे कधी माझ्याशी वागलेच नाही, ते जास्त करून मित्रता अशी नाता ठेवल्याने आणि अजून पण ते मित्र असे वागतात. तर त्या एक मोठा, तर खूप बरा वाटला त्यांच्याशी बोलताना वगैरे. आता पण खूप बरा वाटला, कारण खूप दिवसांनी भेटलो आम्ही. त्याचबरोबर त्यांचं पण चॅनल आहे, त्यांना असं वेळ मिळत नाही कामातून व्हिडिओ करूसाठी, पण जसं त्यांना वेळ मिळतात तसे ते व्हिडिओ करतातच. आणि ह्या माझ्या चॅनलसाठी पण त्यांनी मला खूप मार्गदर्शन केलं आणि अजूनही मार्गदर्शन करतात. तर मित्रांनो हे बघा, आता एकटाच सर्व काढू गेला, सर्व संपूर्ण मनार घेतल्या ना. आता काय कोपरं होणार नाही, कारण आता 6 वाजत दिलेत, म्हणजे 5:30 वाजून गेले. कसा काढता बघा उलट्या हातात. नवीन आता ट्रेन आहे, ट्रेनिंग चालू आहे. कधी उलट्या हाताने काढतात तर कधी सरळ हाताने काढतात. आता उलट्या हाताने बोलले तेव्हा तर सरळ हाताने काढूक लागला. आता हे कोपरं झालो की घरा. तर मगाही सांगितलंय की मेर कशी घालतात ती बघा, या मेर अशा प्रकारे घालतात, म्हणजे आतमधली माती परत बाहेर घेऊन नाही घालायची, मेरेला ठेवायची. हे रानपण आतमध्ये ढापान जातं म्हणजे दडता. त्याचबरोबर मेरा पण आपली सुंदर दिसता, आणि जे आपण काढता मेरा ती जशा तशी परत राहता. कोपऱ्यात पाणी सुमान राहतं. जास्त पण उंच मेरा घातली तर मग ती मेरा पण फोडून टाकता पाणी. जर अशी जर किंवा मेरा अशी बुटकी असतात तर मग आता पाणी वरसून उलटान पण जातं. थोडक्यात आता याचं चिखल व्हायचं दिलो आता होतच. तर मित्रांनो आता आम्ही चाललो घराकडे, आणि आता 2 कोपरे चिखल करून झालेले असतात, आणि आता फक्त एक रवला होतो काढूचो होतो, थोडंसंच रवला काढूचो. पण जर काळीत रवली तर परत लावण्याक वेळ होतो, पण तो आता लावणारच. आणि उद्या काय फायनली संपणार असा. तर व्हिडिओ तुम्ही बघितला असतालाच. तर जर तुमचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, कमेंट करा, आणि जर का आमच्या चॅनल तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला तर परत पुढच्या व्हिडिओत नवीन व्हिडिओत भेटाया.